नमस्कार, मी सुजाता तुमचा मामाई रेसिपीमध्ये स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे मुगाची खीर, याला मुगाचं कडण पण म्हणतात। अख्ख्या मुगाची खीर ही एक ट्रेडिशनल रेसिपी आहे, तर जाणून घेऊया की ही खीर कशी बनवायची आहे। इथे अख्खे मूग घेऊन आपल्याला भाजायचे आहेत आणि ते खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे। याला एक 5 ते 6 मिनिटं लागणार। मुगाची खीर ही एक हेल्दी रेसिपी आहे। हे डाएटमध्ये पण तुम्ही खाऊ शकतात। छोट्या मुलांना तर तुम्ही हे देऊ शकतात, कारण हे रिच सोर्स आहे प्रोटीनचं। आणि ही खीर बनवायला आपल्याला पूर्वतयारी असं काही करायची गरज नाही आहे, जसे भिजवून ठेवा, कोंब काढा, असं काही नाही करायचं आपल्याला। जेव्हा तुम्हाला वाटेल की ही खीर करायची आहे तर तुम्ही पटकन मूग घेऊन भाजून ही खीर बनवू शकता। मूग छान भाजून झालंय, आता आपण हे गॅस बंद करून हे जरा थंड करून घेऊया। मूग थंड झाल्यानंतर आपल्याला हे दोनदा धुवून घ्यायचे स्वच्छ पाण्याने आणि त्याच्यानंतर जेवढे मूग आहे त्याच्याहून 5 पट पाणी घालून आपल्याला हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे। आता याची आपल्याला एक 5 ते 6 शिट्टी काढून घ्यायची आहे आणि मूग छान सॉफ्ट करून घ्यायचे, शिजवून घ्यायचे। मी माझ्या कुकरमध्ये 5 ते 6 शिट्ट्यामध्ये हे करून घेणार आहे। तुमच्या कुकरच्या प्रमाणे तुम्हाला या शिट्ट्या डिसाईड करायच्या आहेत की किती शिट्टी काढल्याने तुम्हाला पाहिजे तसे मऊ मूग मिळतील। कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे की मूग शिजले आहेत का। एकाच मूग घेऊन आपण बोटांच्यामध्ये प्रेस करून बघायचे आहेत की ते दाबले जातात का। तर तुम्ही बघू शकता हे छान दाबले जातात, सॉफ्ट झाले आहेत, तर हे परफेक्ट आहे खीर करता। त्याच्यानंतर आपण एक अर्धा वाटी नारळ घेऊन, ओला नारळ घेऊन ह्याला वाटून घेणार आहोत आपण मिक्सरमध्ये। एकदम फाईन वाटायचं आहे, रस वगैरे काही काढायचं नाही आहे, फक्त वाटून घ्यायचं आपल्याला पाणी घालून। आपला नारळ वाटून झाला आहे, एकदम फाईन वाटला गेला आहे। आणि त्याच्यानंतर आपल्याला अर्धा वाटी गूळ घेतला आहे, मी किसून घेतला आहे गूळ। आता ज्या कढईमध्ये तुम्ही खीर बनवणार आहात ती कढई घेऊन त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालून याच्यामध्ये आपण आधी काजू भाजून घेणार आहोत आणि हे काजू छान ब्राउनिश कलरपर्यंत आपल्याला भाजायचे। काजू छान भाजून झाले की आपल्याला हे काढून घ्यायचे आणि सेम तुपामध्ये आपल्याला मनुका म्हणजे किशमिश घालून ती पण भाजून घ्यायची। आपल्याला किशमिश मोठी होऊन फुगेपर्यंत आपल्याला ती भाजायची। मी इथे काजू आणि मनुका घेतलेत, तुम्ही तुमच्या हिशोबाने याच्यामध्ये घालू शकता ड्रायफ्रूट जे तुम्हाला पाहिजे आहेत। भिजवलेले शेंगदाणे पण याच्यामध्ये खूप छान लागतात। त्याच्यानंतर भाजलेली चण्याची डाळ आहे ती पण तुम्ही ॲड करू शकता त्याच्यामध्ये। सेम कढईमध्ये आपण शिजवलेले मूग आधी ॲड करून घेणार आहोत। त्याच्यानंतर ओला नारळ जो आपण वाटून घेतला आहे तो पण याच्यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला आणि गूळ जो आपण किसून घेतला आहे तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे। मी इथे अर्धा वाटी गूळ घेतला आहे। तुम्हाला समज जास्त गूळ आवडत असेल तर तुम्ही याची क्वांटिटी वाढवू पण शकता आणि शक्यतो गूळ किसून घ्या, कारण त्याच्याने काय होईल की लगेच ते वितळलं जाईल मुगामध्ये, नाहीतर त्याला खूप वेळ लागतो वितळायला। हे चांगलं व्यवस्थित मिक्स होऊ द्या आणि थोडे समज गुळाचे खडे असतील तर ते त्याला डिझॉल्व होऊ द्या। आणि हे डिझॉल्व झाल्यानंतर गुळ एक छान याला कलर येतो, एक क्रीमी ब्राउनिश कलर येतो, तर तुम्ही बघू शकता। आता हे जरा उकळायला सुरू झालं की याच्यामध्ये आपण अर्धा चमचा वेलचीची पूड घालून घेणार आहोत। त्याच्यानंतर भाजलेले काजू आणि मनुके पण आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि मीठ आपण ॲड करणार आहोत चवीप्रमाणे। आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक छान उकळी आणायची आहे याला। समज तुम्ही अजूनपर्यंत मामाई रेसिपीला अजून सबस्क्राईब केला नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका,
जेणेकरून जेव्हा पण मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. मुगाची खीर या मुगाचं कडण हे एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे, पण ही कम्फर्ट फूड आहे. म्हणजे जेवढं ही सिंपल आहे तेवढीच ती टेस्टी आहे, हेल्दी आहे. तर नक्की करून बघा. ह्याला एक छान उकळी आली आहे आणि आपली मुगाची खीर रेडी आहे आता सर्व करायला. मुगाचं कडण या मुगाची खीर ही रेसिपी आमच्याकडे सणावाराला तर बनतेच आणि कधी पण मध्ये पण तुम्ही हे बनवून खाऊ शकता जेव्हा तुम्हाला काहीतरी हेल्दी खायचं असेल तेव्हा. आशा करते तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करा तुमच्या मामा आई रेसिपीला. परत भेटू अशाच एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्टे होम आणि स्टे सेफ.